नमस्कार मित्रांनो, शेळी पालन आणि जोडधंदा याबद्दल हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेळी पालनासोबत कोणते कोणते जोडधंदे केले जाऊ शकतात त्याच्याबद्दल पूर्णपणे माहिती देणार आहे. आणि त्याच्या आधी मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे की मी माझा व्हॉट्सअपचा नंबर प्रत्येक व्हिडिओमध्ये शेअर करतोय. तो म्हणजे तुम्हाला जर माझा व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला त्याचा उपयोग करता येईल. मला माझ्या व्हॉट्सअपच्या नंबरवर कॉल करू नका, प्लीज मला कॉल करू नका, कारण की मला दिवसभराचे भरपूर कॉल येतात आणि माझं कन्सल्टेशन जे आहे ते पेड आहे. मी पेमेंट चार्ज करतो. त्याच्यावर मला जर म्हणजे ज्या लोकांना मला पेमेंट करण्याची इच्छा आहे ते मला कॉल करू शकतात. मी त्यांना त्याबद्दल एक वेळ अलॉट करतो आणि त्यावेळेस तुम्ही मला कॉल करून मी तुम्हाला जे काही प्रश्न आहेत त्यांचं उत्तरही देतो. परंतु याची काही गरज नाही असं मला वाटतं, कारण की मी माझं जेवढं काही नॉलेज आहे ते माझ्या सगळ्या व्हिडिओतून देण्याचा खूप चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतोय आणि खूप जास्त प्रमाणात प्रयत्न करतोय, जेणेकरून माझे व्हिडिओ जे आहेत ते प्रत्येक गरजूवंतांना पोहोचतील. त्याच्यामुळे माझे व्हिडिओ सगळे व्यवस्थित पहा. हा व्हिडिओ सोडला तरी माझे जवळपास 180 व्हिडिओ युट्यूबवर अवेलेबल आहेत. माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. मी तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण माझे प्रत्येक व्हिडिओ मी शेअर करतो, त्याचाही तुम्हाला फायदा होईल. आपण या व्हिडिओकडे आता बोलूयात की शेळी पालन आणि जोडधंदा म्हणजे काय आणि कोणते कोणते आपण जोडधंदे नेमके शेळी पालनासाठी करू शकतो. तर सगळ्यात पहिल्यांदा की शेळी पालन करताना जोडधंद्याची कशासाठी आवश्यकता आहे, तर त्याच्यासाठी मला 4 कारण जे आहेत ते महत्वाची वाटतात. की पहिलं म्हणजे उत्पन्न वाढवण्यासाठी. म्हणजे तुम्हाला जे शेळी पालन तुम्ही करता त्याच्यामध्ये एक ऍडिशनल एक इन्कम सोर्स तुमच्या या जोडधंद्यातून तयार होतो. त्याच्यामुळे उत्पन्न वाढवण्यासाठी तुम्ही जोडधंदा करायला पाहिजे. त्याच्यानंतर जागेचा पुरेपूर वापर होण्यासाठी, कारण की तुम्ही ज्यावेळेस शेळी पालन करता त्यावेळेस शेळी पालनासाठी तुम्ही एखादं शेड तर उभं करणारच, पण त्या शेडमध्ये त्या जागेचा आणखी काही वापर तुम्हाला करता येतो का, त्याच्यासाठी पण एक जोडधंदा म्हणून शेळी पालनाला एक जोडधंदा म्हणून जोडधंदा करू शकता. तिसरा सगळ्यात महत्वाचा म्हणजे जो मजूर वर्ग तुमच्या शेळी पालनामध्ये काम करणार आहे त्यांचा खर्चही तुमच्या जोडधंद्यातून निघू शकतो. त्याच्यामुळे तुमच्या शेळी पालनाचा नफा जो आहे तो वाढू शकतो. आणि हे सगळं सोडलं ते मला सगळ्यात महत्वाचं जे कारण वाटतं ते म्हणजे नफ्या तोट्याचं नियोजन होण्यासाठी. म्हणजे कसं असतं की प्रत्येक बिझनेस मध्ये 12 महिने हा प्रॉफिट नसतो, केव्हा तरी आपल्याला नुकसान होतं. मग त्यावेळेस जर आपल्याला त्या बिझनेसला सपोर्टिंग बिझनेस असेल तर तो बिझनेस ते झालेलं नुकसान जे आहे ते बॅलन्स करू शकतो. त्याच्यामुळे नफा तोट्याचं नियोजन होण्यासाठी तुम्हाला जोडधंदा करणं खूप खूप आवश्यक आहे. आता नेमके कोणते जोडधंदे तुम्ही शेळी पालनासोबत करू शकता, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो की शेळी पालनासोबत जर जोडधंदे करायचे असतील तर ते जोडधंदे म्हणजे तुम्ही यापैकी कोणताही एक निवडू शकता. जोडधंदे आहेत, पहिला म्हणजे डॉग ब्रीडिंग, दुसरं कुक्कुट पालन, तिसरं मत्स्य पालन, चौथं कबूतर पालन, पाचवं सस्य पालन आणि 6वं मांजर पालन. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की ठीक आहे बाबा, डॉग ब्रीडिंग ठीक आहे, कुक्कुट पालन ठीक आहे, मत्स्य पालन ठीक आहे, कबूतर, सस्य आणि मांजर कुठला आला. तर ज्या लोकांना हे प्रश्न आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की जे काही हे साईड बिझनेस, जे काही जोडधंदे मी तुम्हाला सांगितले ते मी स्वतः सगळे माझ्या गोट फार्मवर करतोय. माझ्याकडे कुत्र्या आहेत, कोंबड्या आहेत, मासे आहेत, कबूतर आहेत, ससे आहेत आणि मांजर पण आहेत. आणि या जोडधंद्यातून मला एक व्यवस्थित इन्कम मिळतंय. बऱ्याच वेळेस असं होतं की माझं शेळी पालनाचं उत्पन्न कमी होतं, पण या सगळ्या जोडधंद्याचं उत्पन्न जर एकत्र केलं तर ते शेळी पालनापेक्षा जास्त होतं. त्याच्यामुळं असा कधीच विचार करू नका की कबूतर, ससे, मांजर पालन वगैरे मध्ये काही प्रॉफिट होतो का नाही. याच्यामध्ये पण भरपूर नफा आहे. फक्त एकच आहे की शेळी पालनासाठी मार्केटिंग करायची गरज नाहीये. लोक तुमच्याकडे स्वतः येऊन शेळ्या घेऊन जातात. पण या जे काही जोडधंदे आहेत, जे काही जोडधंदे मी तुम्हाला सांगितले आहेत, त्याच्यासाठी मार्केटिंगची गरज आहे. ती सुद्धा सुरुवातीला, नंतर याच्यामध्ये मार्केटिंगची गरज नाहीये. याच्यामध्ये सेम जसं शेळी पालन आहे त्याच प्रकारची तुम्हाला म्हणजे मार्केट उपलब्ध होईल. फक्त तुम्हाला ते करता यायला पाहिजे की कसं करायचं. मी हे प्रत्येक बिझनेस कसा करायचा याच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ माझे येणार आहे. तुम्ही ते व्हिडिओ पाहून घ्या, त्याच्यातून तुम्हाला प्रत्येकाची आयडिया मिळून जाईल. तर सुरुवातीला आपण एक ब्रीफ इंट्रोडक्शन घेऊया सगळ्यात. पहिला म्हणजे डॉग ब्रीडिंग हा एक शेळी पालनाला चांगला जोडधंदा आहे. माझ्या स्वतःकडे 50 फिमेल्स आहेत, म्हणजे 50 कुत्र्या आहेत वेगवेगळ्या जातीच्या, आणि मला त्याच्यातून एक चांगलं उत्पन्न मिळतं. त्याच्यावर तुम्हालाही जर कुत्र्यांमध्ये आवड असेल तर तुम्ही हे करू शकता. फक्त एकच आहे की मार्केटिंग महत्वाची आहे. याच्यासाठी आमचं एक सोल्युशन पण आम्ही काढलेले की आमचे जे डॉग्स आहेत ते एक लीज बेसिसवर देतो.
ऍग्रीमेंट होतं. त्या ऍग्रीमेंट नुसार जेवढे काही त्या फिमेलला पिल्ले होतील ते सगळे तुम्हाला आम्हाला स्वीकारायचे आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मार्केटिंग सुद्धा त्या कुत्र्यांची करायची गरज नाही पडणार कधीच. त्याच्यामुळे हा एक साईड बिझनेस आहे. ज्यांना तुम्हाला शेळी पालन करायचं आहे किंवा ज्यांचं कोणाचं शेळी पालन चालू आहे त्यांच्यासाठी हे एक चांगलं ऑप्शन आहे. ज्याच्यामुळे तुमचं शेळी पालनात जर एखाद्या वेळेस तुम्हाला काही नुकसान झालं तर ते बॅलन्स होण्यासाठी तुम्ही या जोडधंद्याचा वापर करू शकता. त्याच्यानंतर येतं कुक्कुटपालन. कुक्कुटपालन म्हणजे मी बॉयलर कोंबड्यांचं नाही म्हणतोय, गावरान किंवा गिरिराज किंवा कडकनाथ कोंबड्या ज्या आहेत त्यांचं जर तुम्ही कुक्कुटपालन केलं तर तुम्हाला त्याच्यातूनही एक साईड बिझनेस म्हणून चांगला उत्पन्न मिळतो. आणि हा कुक्कुटपालनाचा दुसरा एक फायदा, सगळ्यात महत्वाचा फायदा म्हणजे तुमच्या शेळ्यांना कोणत्याही प्रकारचं स्किन इन्फेक्शन होत नाही. कारण की ह्या ज्या कोंबड्या आहेत तर तुमच्या शेळ्यांच्या अंगावरची सगळी गोडचीट गोमाशी पाहून टाकतात. त्याच्यामुळे शेळ्या खूप स्वच्छ राहतात आणि तुम्हाला यांच्यापासून उत्पन्नही मिळतं. गावरान अंडी जे आहेत ते आज 10 रुपयाला एक जातं. म्हणजे जर समजा तुम्ही 100 कोंबड्या केल्या तर तुम्हाला कमीत कमी एका महिन्याला त्याच्यातून एक 15 ते 20 हजार रुपये उत्पन्न मिळू शकतं. आता हे कसं मिळतं तर तुम्ही म्हणजे तुमच्या कॅल्क्युलेशनवर डिपेंड करते की तुम्ही त्याच्यातून कसं उत्पन्न काढू शकता. पण कमीत कमी 6,000 जे आहे हे इन्कम तुम्हाला कोंबड्यातून मिळू शकतं. आणि त्याच्यात मध्ये तुमचा एक लेबर तरी तुमचा एका लेबरचा खर्चही निघू शकतो. आणि जर तुम्ही कडकनाथ कोंबडी जर तुम्ही ठेवली तर ती एक कोंबडी जी आहे ती कितीही कमी म्हणलं तरी 500 रुपये किलोने विकते. आता याचं मार्केटिंग जे आहे ते तुम्हाला सुरुवातीला करावं लागेल, पण त्याच्यानंतर त्याची गरज नाहीये. त्याच्यामुळं हा एक कुक्कुटपालन पण हा एक व्यवसाय आहे जो तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकता तुमच्या शेळी पालनाला जोडधंदा म्हणून. त्याच्यानंतर येतं मत्स्यपालन. आता हे मत्स्यपालन पण एक खूप चांगला व्यवसाय आहे. जर तुमच्याकडे पाणी जर अवेलेबल असेल, पाणी जर चांगल्या प्रकारे भरपूर प्रमाणात जर असेल तर तुम्ही मत्स्यपालनही करू शकता. ज्याच्यातून तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होईल, खूप चांगल्या प्रकारे नफा मिळेल आणि जो हा एक तुमच्या शेळी पालनाला एक चांगला जोडधंदा म्हणून होऊ शकेल. त्याच्यानंतर येतं कबूतर पालन. तुम्हाला आश्चर्य होईल की कबूतरचे किमती जे आहेत म्हणजे काही असे कबूतर आहेत की ज्यांची एक जोड जी आहे ती 25,000ला विकली जाते. एक जोड 25,000ला विकली जाते आणि त्याच्यासाठी वेटिंग आहे. त्याच्यामुळे कबूतर पालन पण हा एक खूप चांगला व्यवसाय आहे तुमच्या शेळी पालनासोबत एक जोडधंदा म्हणून. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे यांच्यासाठी जास्त खर्च येत नाही त्यांना सांभाळण्यासाठी. आणि यांचं प्रोडक्शन खूप फास्ट असल्यामुळं तुम्हाला त्याचं उत्पन्न पण खूप चांगल्या प्रमाणात मिळू शकतं. त्याच्यामुळे हाही एक व्यवसाय म्हणून तुम्ही जर याचा विचार करायला हरकत नाही. त्याच्यानंतर सस्यपालन. सस्यांचंही खूप चांगलं मार्केट आहे. तुम्हाला जर त्याची मार्केटची एकदा जर लिंक लागली तर तुम्हाला शेळी पालनासोबत जोडधंदा म्हणून सस्यपालन खूप खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. कारण की जे काही हिरवा चारा तुम्हाला शेळ्यांना खायला टाकायचा तोच तुम्ही या सस्यांनाही टाकू शकता आणि ते खूप चांगल्या पद्धतीने राहतात. हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्यांचं प्रोडक्शन खूप फास्ट असल्यामुळे तुम्हाला कितीतरी कमी किमतीत तुम्ही हे सस्य विकले तरी तुम्हाला त्याचा चांगल्या पद्धतीत नफा होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही याही बिझनेसचा एक जोडधंदा म्हणून विचार करायला हरकत नाही. मी परत एकदा सांगू इच्छितो की हे जेवढे काही व्यवसाय मी सांगतोय हे सगळे व्यवसाय तुम्हाला सगळे माझ्या एकाच ठिकाणी पाहायला मिळतील जर तुम्हाला पाहायची इच्छा होत असेल तर. पण तुम्ही असा विचार करू नका की हे पॉसिबल नाहीये. हे सगळं शक्य आहे आणि हे मी करतोय. त्याच्यानंतर येतं मांजर पालन. बऱ्याच काही अशा मांजर आहेत की एक म्हणजे त्यांची किमती ज्या आहेत त्या 3,000 पासून 25,000 पर्यंत आहेत. आणि या मांजरींनाही खूप चांगल्या प्रकारे डिमांड आहे. यांना खूप चांगलं मार्केट अवेलेबल आहे. तुम्हाला फक्त ते कसं करता येईल याचा नियोजन तुम्हाला फक्त लावावं लागेल. त्याच्यामुळं मांजर पालन हाही एक तुमच्या शेळी पालनासोबतचा एक खूप चांगला व्यवसाय आहे. फक्त तुम्हाला त्याचं कसं करायचं आहे याचं नियोजन तुम्हाला जमलं पाहिजे, त्याचं मार्केटिंग तुम्हाला जमलं पाहिजे. त्याच्यामुळं जर तुम्ही परत एकदा व्यवस्थित विचार करा की जर समजा तुम्हाला सगळं काही करतात म्हणजे बऱ्याच वेळेस असं होतं की मॅन पॉवर कमी असल्यामुळे म्हणजे लेबर नसल्यामुळे सगळे जोडधंदे करणे शक्य नाहीये. याच्यापैकी कोणताही एक व्यवसाय तुम्हाला एक निवडा किंवा 2 निवडा किंवा 3 निवडा. म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्ही मॅनेज करू शकता त्या पद्धतीने मॅनेज करून तुम्ही हे जोडधंदे चालू करा. तुम्हाला शेळी पालनासोबत या जोडधंद्यामध्ये चांगला पैसा मिळेल आणि त्याच्यामुळे तुमचं शेळी पालनाचं उत्पन्नही वाढेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आवडला नसेल तर डिसलाईक करा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या सगळ्या भले चांगल्या असो वाईट असो सगळ्या कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करा. म्हणजे मला माझा पुढचा व्हिडिओ बनवताना व्यवस्थित आणखी चांगल्या प्रकारे बनवता येईल. आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल
तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनच्या शेजारीच एक बेलचा आयकॉन आहे, त्याच्यावर पण क्लिक करा, म्हणजे माझे जेवढे काही नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला तो व्हिडिओही पाहायला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.